नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। त्या चॅनलचं नाव निदान क्रिएशन। तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राइब करा। व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बीट मार्क्स हे कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला पण इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। चला तर आता प्रिव्ह्यू बघून घ्या। अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ बनवायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा। तिथून तुम्ही APK डाउनलोड करा। आता बघा कशा प्रकारे मी डाउनलोड करतोय। हा टेलिग्राम चॅनल आहे, इथून तुम्ही अलाइट मोशन डाउनलोड करू शकता। तो तुम्ही डाउनलोड करून घ्या। डाउनलोड झाल्यावर इन्स्टॉल करा। मित्रांनो, बीटमार्क इम्पोर्ट नसेल करता येत तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि आपण तिथे बीटमार्क लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही इम्पोर्ट करू शकता APK मध्ये। आता बघा कशा प्रकारे केलेले आहे। आता आपल्याला लिंक आलेली आहे, इम्पोर्ट वर क्लिक करा आणि नेक्स्ट, आणि आपली बीटमार्क आलेली आहे। आता आपल्याला त्याच प्रकारे कीपॅड पुन्हा इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। बघा या प्रकारे दोन्ही पण इम्पोर्ट झालेले आहेत, बीटमार्क आणि कीपॅड। आता व्हिडिओला सुरुवात करू।